ह्याच्यातून पंढरपुरातून आता बॅग उघडतो, बघतो काय काय हायला इथं. ह्या काय द्राक्ष बघा द्राक्ष कितकी बरी. अजून एका पिशवी. ह्या काय चिकू होय होय तितके आणल्याने बघ खापडवर आणि जाड जा. 1 2 3 4 5 600 रुपयाचे. द्राक्ष पण कितकी बरी चंदनाच्या ह्या काढलंय ती भाऊजी काढतोय भाऊजी काढतोय चंदनाची डबी काढला तर ही राजन काकांची आहे, तुझी नाही. कसं काढलंय त्याच्याकडे आणलंय औषधाची बाटली बघ दाखवूया. वाव छान मस्त. बघा स्वामींची मूर्ती जडा. बरी आहेत मम्मी, ही मस्त जा. मोठ्या मावशीकडे सेम अशी साडी आहे. हा नाचो हे गाणे आहे घे. चंदन वाज घेऊन दाखव घे. कारण कारण वाज काढ. पण मस्त आहे दाई. 100 ना 300 रुपयाची ती. 100 रुपये भेटते. नाही नाही आई याची क्वालिटी चांगली वेगळी आहे. बाहेर काढ साडी क्वालिटीवर नको कळत नाही. भारी बघ मऊ आहे साडी. दी बघ या मारलं हो. ओ शे रवतलो चिकटा हो पुढले कोण का. आणि हा बरा लाईट बसांचा मागताला. वाट बघता कधीपासून माहिती लावून बघता दिसरा भारी आता सगळा तुका गावता थांब. 10 दिवस व्हाया 12 दिवस व्हाया आता. आई वाईट नाही ना, मस्त आहोत कलर. तशी हल्ल्या तशी नाही कशी तरी पैसे का खाली यावतला बघू. त्याचे 100 रुपये चंदन. याची आपण सगळं उघडून घातलं ठेवून दे देवाची आणि देवाच्या क्रवरच ठेव. हे गाडी लावा आता इथून आहे आता लाईट इथं इधर भाई हाल नाही हो कोई जण हाल हो दीदी पप्पानी मम्मी पैजण आणली. नाही लहान काय हो जातले किती बघ आईसाठी पैंजण. हे काही तरी होता हाड व्हायचा हाड सांगा कोण हा काय करतात रे मुक्के. जे काय एक्स्ट्रा हुक लावूया आम्ही. एक काम करूया आम्ही एका एक एक्स्ट्रा हुक जोडूया. फिरता पायात म्हणजे बरोबर आहे. हो बरोबर आहे. आणि का तुका टाईट वाटता टाईट ना बरोबर आहे. मग नाही खालते उतारत ती उभी राहू वाटतं घालून तरी उभी राहू वाटतं. नाही बरोबर आहे. थोडी खाली अरे बाबल्याक का खूप घट्ट फास्ट झालेलं वाटतं. बाबल्याक का तरी बाबल्याक दी जरा खाली माझे जवान बरोबर हा जरा होय पाहिजे ऊपर बाहेर सगळा त्याच्यात काय हा धूप धूप भाई हा वास जबरदस्त येतो धूप आणि गंगा गंगा आणलं हे वरते तिथे सगळं होय तो आणतो झेजरू तिच्याकडे करू
शेगडी तर पप्पाने आणलेली पंढरपूरपासून द्राक्ष खातो. बाय.